That's one one. Next point one आ रहा है, तो मुझे ट्रिग्नोमेट्री रेशियो मैथ्स मामला सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट चैप्टर तो काय ट्रिग्नोमेट्री रेशियो. बऱ्याच लोकांना हा चैप्टर मैथ्स मामला मैथ्स का आवडतो तर या चैप्टर मध्ये ट्रिग्नोमेट्री रेशियो या चैप्टर मध्ये बऱ्याच जणांची भीती कुठे असते तर या ट्रिग्नोमेट्री रेशियो मध्ये साइन कॉस टॅन सेक कोसेक कॉट हे जे आपण ऐकतो त्याच वेळी आपल्याला या मॅथ्सची भीती वाटते ट्रिग्नोमेट्री रेशियो हा बऱ्याच लोकांना ट्रिग्नोमेट्री रेशियो हा बऱ्याच लोकांना अवघड होतो. सगळ्यांना वाटतं का मॅथ्स अवघड आहे मॅथ्स अवघड पण मॅथ्स अवघड कुठे आहे तर या चॅप्टरमध्ये. यामध्ये जे फॉर्म्युले आहेत ज्या व्हॅल्यू काढाव्या लागतात त्या काढतानाच आपल्याला प्रॉब्लेम येतो. त्यामुळे मॅथ्समध्ये ट्रिग्नोमेट्री बघितलं तर ट्रिग्नोमेट्री बरेच लोक म्हणतात मॅथ्स अवघड आहे मॅथ्स अवघड पण मॅथ्समध्ये काय अवघड आहे तर हा जो चॅप्टर आहे ट्रिग्नोमेट्री रेशियो हाच बऱ्याच लोकांना याच चॅप्टरची भीती वाटते. ट्रिग्नोमेट्री रेशियो साइन कॉस टेन से कोसेक साइन 90 साइन 0 कॉस 90 कॉस 0 टेन 45 टेन 50 60 या ज्या व्हॅल्यू आहेत याच व्हॅल्यू काढताना आपल्याला प्रॉब्लेम येतो. त्याच्या बेसिक कंडिशन्स आहेत त्या बेसिक कंडिशन आपल्याला माहीत नसतात त्यामुळे हा चॅप्टर तुम्हाला अवघड जातो. पण या चॅप्टरची आपण सुरुवात करण्याआधी हा चॅप्टर काही अवघड नाही. सगळ्या मॅथ्समधला स्कोरिंगचा आणि सगळ्यात सोपा म्हणजेच हा ट्रिग्नोमेट्री रेशियो आहे. त्यामध्ये जे मेन पॉईंट आहेत ते जर तुम्ही व्यवस्थित केला जर चार्ट दिला तर चार्ट जर व्यवस्थित तुम्ही बघितला तर तुम्हाला या मॅथ्समध्ये काही अवघड जाणार नाही किंवा या ट्रिग्नोमेट्री चॅप्टरमध्ये काही अवघड जाणार नाही. ज्या व्हॅल्यू आपण काढणार आहे त्या व्हॅल्यूचा चार्ट जर तुम्ही एकदम व्यवस्थित बघितला तर तुम्हाला परत कधी विचारला तरी तो चार्ट तुम्हाला जास्तीत जास्त 2 मिनिटाच्या आत तुम्ही चार्ट तयार करू शकता. मग कसा करायचा काय करायचं याच्यासाठी थोड्या टिप्स आहेत त्या टिप्स तुम्हाला सांगितल्या जातील. कसा सोडवायचा आहे हे पण तुम्हाला सांगितलंय. व्यवस्थित लक्ष दिला तर तुम्हाला या चॅप्टरमध्ये काही अवघड जाणार नाही. हा चॅप्टर नाव आहे ट्रिग्नोमेट्री रेशियो. काय ट्रिग्नोमेट्री रेशियो आता ट्रिग्नोमेट्री रेशियो कसं म्हणायचं तर बघा द रेशियो ऑफ साइड डेफिनेशन मला द रेशियो ऑफ साइड रेशियो ऑफ साइड्स ऑफ अ राइट अँगल्स राइट अँगल अपोजिट साइड म्हणजे जो कर्ण आहे त्याला
साइड, साइड्स काय ऍडजेसेंट साइड, अपोजिट साइड किंवा हायपोटेन्यूज ऑफ अ राइट अँगल. राइट अँगल म्हणजे काय? हा जो ट्रायंगल आहे, राइट अँगल ट्रायंगल आर कॉल्ड ट्रिग्नोमेट्री रेशियो. याला काय म्हणायचं? ट्रिग्नोमेट्री रेशियो. कशाला? ज्या साइड साइड, राइट अँगलच्या साइड साइड म्हणजे काटकोनच्या कोणत्या साइड, लगतची बाजू, समोरची बाजू, कर्व, यांना काय म्हणायचं आपण? ट्रिग्नोमेट्री रेशियो. याचा यूज करून आपल्याला साइन, कॉस, टॅन, सेक, कोसेकच्या व्हॅल्यू काढायच्या आहेत. याचा यूज करून आपल्याला काय काढायचं आहे? साइन, कॉस, टॅन, सेक, कोसेक, कॉट या व्हॅल्यू काढायच्या आहेत. म्हणजे काय? द रेशियो ऑफ साइड ऑफ अ राइट राइट ट्रायंगल आर कॉल्ड ट्रिग्नोमेट्री रेशियो. आर कॉल्ड ट्रिग्नोमेट्री रेशियो. त्यालाच म्हणायचं ट्रिग्नोमेट्री रेशियो. आता बघा याच्या पुढं नेक्स्ट आहे आपला. आता साइन, कॉस, टॅन, सेक, कोसेक ची व्हॅल्यू कशा काढायची? आता आपण जो ट्रायंगल बघितला, हा जो थीटा घेतला, अँगल काय घेतला आपण? थीटा. ही साइड कुठे? ऍडजेसंट साइड. कुठली साइड? ऍडजेसंट साइड. थीटाच्या समोरची म्हणजे कुठे येणार आहे? अपोजिट साइड. अपोजिट साइड. आणि हा काय? हायपोटेन्यूज. हायपोटेन्यूज काय? हायपोटेन्यूज. ऍडजेसंट म्हणजे लगतची बाजू, अपोजिट साइड म्हणजे समोरची बाजू, आणि हा कर्व. हायपोटेन्यूज म्हणजे काय? कर्व. आता याच्यावर आपल्याला साइन, कॉस, टॅन, सेक, कोसेक काढायचे. साइन, कॉस, टॅन. साइन थीटा, कॉस थीटा, कॉट थीटा. आता साइन थीटा म्हणजे काय? साइन थीटा म्हणजे काय? समोरची बाजू छेद कर्व. समोरची बाजू छेद कर्व म्हणजेच काय? अपोजिट साइड डिवाइड बाय हायपोटेन्यूज. अपोजिट साइड डिवाइड बाय हायपोटेन्यूज. पुढे कॉस म्हणजे काय? लगतची बाजू छेद कर्व म्हणजे काय? ऍडजेसंट साइड डिवाइड बाय हायपोटेन्यूज. ऍडजेसंट साइड डिवाइड बाय हायपोटेन्यूज. आणि टॅन, टॅन म्हणजे काय? समोरची बाजू छेद लगतची बाजू. समोरची बाजू छेद लगतची बाजू म्हणजे काय होणार आहे? अपोजिट साइड डिवाइड बाय हायपोटेन्यूज आहे. म्हणजे इथे काय असणार आहे? हायपोटेन्यूज
divided by opposite side. इधर opposite side divided by hypotenuse. ऐसा opposite ले ऐसे. ऐसा opposite. उनका इधर hypotenuse divide opposite side. Hypotenuse side divided by opposite side. ये sine चाहो जो क्या आला cosec. Sec. Sec theta का इधर है. Sec theta is equal to sec theta is equal to cos चा opposite. मुझे क्या हमारा है? Hypotenuse divided by adjacent. Hypotenuse divided by adjacent. Hypotenuse divided by adjacent. Next tan. Tan चा opposite cot. Cot theta. Cot theta is equal to क्या हमारा? Adjacent side divided by opposite side. Adjacent side divided by opposite side. यहाँ पर सहा वैल्यू पर सहा वैल्यू पर पहले हमने क्या बोला लिया S O H S मतलब क्या sine sine theta is equal to O मतलब opposite opposite side divided by H मतलब hypotenuse. यहाँ पर क्या कहा ला C A H C A H मतलब क्या C मतलब cos theta is equal to A मतलब adjacent side divided by H मतलब hypotenuse. पूर्ण tan मुझे इसका TOA TOA मुझे T मुझे इसका tan theta is equal to O मुझे opposite side divided by A मुझे adjacent side. Opposite side divided by adjacent side. यहाँ पर तीन वैल्यू बढ़ जाए sine cos tan. यहाँ पर यूज़ करूँ अपन cosec sec अनि cot करना. तो cosec cosec theta की मत करा जाए. cosec theta कैसा करना? तो cosec theta मुझे कहाँ स्तो? cosec theta मुझे कहाँ स्तो? 1 upon sin theta. क्यों वहाँ? cosec चा opposite. cosec चा opposite कहाँ स्तो? sin. क्यों वहाँ sin चा opposite कहाँ स्तो? cosec. मतलब cosec की मत करा जाए. sin चा opposite में. मुझे कहाँ इधर होता होगा? opposite side divided by hypotenuse. ऐसा अपन reciprocal के बाद मुझे इसका जो division होता तो वो क्या ना? जो डिनोमिनेटर होता तो न्यूमरेटर लगला न्यूमरेटर जब डाला डिनोमिनेटर म्हणजे जो छेदा होता हाइपोटेन्यूज तो कोटाला अंश होता आणि हा अंश होता तो कोटाला छेद होता म्हणजे अपोजिट ले आपण काय झालं हाइपोटेन्यूज डिवाइड बाय अपोजिट साइड पुढे नेक्स्ट cos चा cos म्हणजे तुम्हाला काय आपण sec ची किंमत काय cos थीटा इज इक्वल टू ऍडजेसेंट साइड डिवाइड बाय हाइपोटेन्यूज sec ची व्हॅल्यू काय आहे आपण हाइपोटेन्यूज divided by adjacent side. Hypotenuse divided by adjacent side. And next tan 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 theta ची किंमत काय opposite side divided by adjacent. Opposite side divided by adjacent. Tan opposite ची किंमत काय cot ची. Cot theta is equal to adjacent side divided by opposite side. Adjacent side divided by opposite side. आता या जागी तुम्हाला sin cos tan cosec sec आणि cot ची पुढे नेक्स्ट बघा याचा यूज करू याचा यूज करू आपण काय करणार आहे बघा नेक्स्ट इथे बघा आता sin थीटा इनटू cosec थीटा इज इक्वल टू 1 बघा आता sin थीटा इनटू cosec थीटा इज इक्वल टू 1 बघा मी तुला का sin थीटा इनटू cosec थीटा इज इक्वल टू 1 ही वन वेळ मिळते का बघायचे आता sin थीटा म्हणजे काय बघा opposite side divided by hypotenuse sin theta ची किंमत काय opposite side divided by hypotenuse into into the cosec theta ची किंमत काय hypotenuse divided by opposite hypotenuse divided by opposite hypotenuse divided by opposite side sin theta म्हणजे काय opposite side divided by hypotenuse into cosec theta म्हणजे काय hypotenuse divided by opposite side is equal to 1 म्हणजे बघा बघा hypotenuse ला hypotenuse cancel opposite ला opposite cancel is equal to किती मिळाला 1 is equal to किती मिळाला 1 हे प्रूव केलं बरोबर आहे का नाही sin theta into cosec theta is equal to किती मिळतो 1 मिळतो sin theta is equal to cosec theta is equal to 1 next त्याच्यावर आपण से फर्स्ट सेकंड बघा सेकंड काय आहे cos theta into sec theta is equal to 1 बघा मी तुला cosec theta ची किंमत
that adjacent side divided by hypotenuse into cosec theta ची किंमत काय सॉरी sec theta ची किंमत काय hypotenuse divided by adjacent cos theta ची किंमत adjacent side divided by hypotenuse into sec theta ची किंमत काय hypotenuse divided by adjacent hypotenuse divided by adjacent hypotenuse by hypotenuse cancel adjacent by adjacent cancel this equal to mala 1 this sin theta into cosec theta is equal to 1 cos theta into sec theta is equal to 1 and third tan theta into cot theta is equal to 1 tan theta into cot theta is equal to 1 same yes padayina power theta kay tan theta kay opposite side divided by adjacent side cot theta kay adjacent side divided by opposite side ये दोनों कैंसिल एडजेसेंट और एडजेसेंट कैंसिल ऑपोजिट का ऑपोजिट कैंसिल लिख दिया आप उत्तर 1 ऐसे लग रहा 1 ये काय मिला साइन थीटा इनटू कोसेक थीटा इज इक्वल टू 1 कॉस थीटा इनटू सेक थीटा इज इक्वल टू 1 आणि टॅन थीटा इनटू कॉट थीटा इज इक्वल टू 1 आता याचा यूज करू बघा पुढे आपल्याला काय सॉल्व करायचं आहे is equal to 1 tan theta into cot theta is equal
सेम याच पद्धतीने आपण tan θ वैल्यू करू tan θ इज इक्वल tan θ इज इक्वल टू आता tan θ हा cot θ मध्ये डिव्हिजन आहे तो कुठे जाणार डिव्हिडेशन ला cot θ ओव्हर काय डिव्हिजन आहे तो कुठे जाणार आहे डिव्हिडेशन म्हणजे काय होणार 1 upon cot θ tan θ इज इक्वल टू 1 upon cot θ नेक्स्ट cot θ ची वैल्यू काढायची आहे tan θ मल्टिप्लिकेशन आहे तो कुठे जाणार आहे डिव्हिडेशन म्हणजे cot θ इज इक्वल टू काय ना 1 upon tan θ 1 upon tan θ बघा या तीन कंडिशन सोडून sin θ into cos θ इज इक्वल टू 1 cos θ into sec θ इज इक्वल टू 1 tan θ into cot θ इज इक्वल टू 1 याच्यावर व्हॅल्यू काढल्या sin θ into cos θ इज इक्वल टू 1 आहे याच्यावर आपण sin θ ची किंमत sin θ ची किंमत काय मिळाली sin θ इज इक्वल टू 1 upon cos θ म्हणजे हा जो cos θ आहे तो कुठे आहे मल्टिप्लिकेशन आहे कुठे आहे मल्टिप्लिकेशन आहे कुठे गेला डिव्हिडेशन आहे मग कशाची किंमत मिळाली sin θ ची किंमत मिळाली नेक्स्ट cos θ ची किंमत काढायची त्याची किंमत काढायची cos θ ची हा sin θ मल्टिप्लिकेशन आहे तो कुठे आला डिव्हिडेशन म्हणजे cos θ इज इक्वल टू 1 upon sin θ नेक्स्ट cos θ into sec θ is equal to 1 आहे cos θ into sec θ is equal to 1 याच्यावरून cos θ ची किंमत काढली cos θ is equal to हा sec θ मल्टिप्लिकेशन आहे तो कुठे आला डिव्हिडेशन cos θ is equal to 1 upon sec θ cos θ is equal to 1 upon sec θ नेक्स्ट sec θ ची किंमत काढायची आहे हा cos θ मल्टिप्लिकेशन आहे तो कुठे जाणार डिव्हिडेशन sec θ is equal to 1 upon cos θ sec θ is equal to 1 upon cos θ last tan θ into cot θ is equal to 1 tan θ into cot θ is equal to 1 tan θ ची किंमत काढली हा cot मल्टिप्लिकेशन आहे तो कुठे जाणार डिव्हिडेशन tan θ is equal to 1 upon cot θ tan θ is equal to 1 upon cot θ next cot θ is equal to 1 upon tan θ म्हणजे हा tan मल्टिप्लिकेशन आहे तो कुठे जाणार डिव्हिडेशन cot θ is equal to 1 upon tan θ ओके मी समजलं sin θ cos θ cos θ sec θ tan θ cot θ या व्हॅल्यू आपल्याला लागणार आहे sin म्हणजे काय 1 upon cos सॉरी sin म्हणजे काय 1 upon cos sec म्हणजे काय 1 upon sin cos म्हणजे काय 1 upon sec sec म्हणजे काय 1 upon cos tan म्हणजे काय 1 upon cot आणि cot म्हणजे काय 1 upon tan एवढं लक्षात ठेवायचं ओके नेक्स्ट sin θ divided by cos θ tan θ is equal to by sin θ divided by cos θ and cot θ म्हणजे काय cos θ divided by sin θ cot θ म्हणजे काय cos θ divided by sin θ आता हे आपण प्रूव्ह करू बघा
हायपोटेन्यूज दोन्हीचा छेद सारखा दोन्हीचा छेद त्याला कॅन्सल झाला काय शिल्लक राहिलं अपोजिट साइड डिवाइड बाय ऍडजेसंट साइड अपोजिट साइड डिवाइड बाय ऍडजेसंट साइड आणि अपोजिट साइड डिवाइड बाय ऍडजेसंट साइड म्हणजे काय टॅन थीटा असे जे आहे टॅन थीटा सेकंड बघा सेकंड काय झालं cos थीटा डिवाइड बाय sin थीटा इज इक्वल टू cot थीटा काय आहे सेकंड cos थीटा डिवाइड बाय sin थीटा इज इक्वल टू cot थीटा बघा मी तुला बघा cos थीटा ची व्हॅल्यू cos थीटा ची व्हॅल्यू काय adjacent side divided by hypotenuse adjacent side divided by hypotenuse sin theta ची किंमत काय opposite side divided by hypotenuse cos theta ची किंमत adjacent side divided by hypotenuse sin theta ची किंमत opposite side divided by hypotenuse दोनचा छेद समान दोनचा छेद कॅन्सल म्हणजे काय येणार आहे ऍडजेसंट साइड डिवाइड बाय अपोजिट साइड ऍडजेसंट साइड डिवाइड बाय अपोजिट साइड आणि ही व्हॅल्यू कशी आहे cos थीटा कशी आहे व्हॅल्यू cos थीटा म्हणजे sin upon cos is equal to tan cos upon sin is equal to cot तर लक्षात ठेवायचं काय आहे sin upon cos म्हणजे tan cos upon sin म्हणजे काय नेक्स्ट पॉइंट मध्ये काय तीन बेसिक कंडिशन्स आहेत थ्री बेसिक आणि
sin square theta is equal to 1 minus cos square theta. Dusri cos square theta is equal to 1 minus sin square theta. Next, abhi ya identity var apan kimat kadai chahe. Baba, yes, yes, kimat kadai. Tan square theta is equal to. Tan square theta is equal to. Aap plus 1 hai. To ka hona? Minus 1. Tan square theta is equal to. Ka hai na? Sec square theta minus 1. Tan square theta is equal to sec square theta minus 1. Sec square theta minus 1. And next, yacha varun cot square theta. Cot square theta. Cot square theta is equal to cosec square theta minus 1. Cot square theta is equal to cosec square theta minus 1. Yeah, open value by data. Main trigonometry mein teen identities main mudde aste tar pehli hai sin square theta plus cos square theta is equal to 1. Sin square theta plus cos square theta is equal to 1. Dusre hai 1 plus tan square theta is equal to sec square theta. 1 plus tan square theta is equal to sec square theta. And next point, 1 plus cot square theta is equal to cosec square theta. 1 plus cot square theta is equal to cosec square theta. Kya andar apan par value kaadli pahila condition varu pahila identity varu don value kaadla ss value kaadli sin square theta is equal to 1 minus cos square theta. Dusre cos square theta is equal to 1 minus sin square theta. Sin square theta is equal to 1 minus cos square theta. Cos square theta is equal to 1 minus sin square theta. Dusre identity varu ek kimmat kaadli tan square theta. Tan square theta is equal to sec square theta minus 1. Tan square theta is equal to sec square theta minus 1. And third identity varu third identity kay 1 plus cot square theta is equal to cosec square theta. 1 plus cot square theta is equal to cosec square theta. Yacha mudde kashachi kimmat kaadli cot square theta chi kimmat kaadli plus 1 ka dugala minus 1. Cot square theta is equal to cosec square theta minus 1. Yeah, teen identities ahet trigonometry madhya most important ya teen identity yachas use karun apan trigonometry ha chapter shikaycha ahe. Tyamule ya teen identities tumhala maiti astil te tumhala value kadta yete. Sin square theta, cos square theta, tan square theta, cot square theta ya value tumhala kadta yete. Fakt pahilyanda tumhala teen identities kay ya maiti pahije. Okay, tumhala teen identities ka avadle pahili kay sin square theta plus cos square theta is equal to 1. 1 plus tan square theta is equal to sec square theta. 1 plus cot square theta is equal to cosec square theta. Tumhala teen identities maiti asne garajeche. Next lecture la apan जो तुम्हारा ट्रिग्नोमेट्री चार्ट है म्हणजे sin 90 sin 0 जे वैल्यू है cos 90 cos 0 cos 45 tan 45 sec 45 sec 60 cosec 60 आपण नेक्स्ट लेक्चरला चार्ट बघणार आहोत. त्याचबरोबर अलाइन एंगल एक चार्ट आहे. हे दोन चार्ट आपण नेक्स्ट लेक्चरला बघणार आहोत. त्यात काय शंका असेल तर मेसेज करून विचार. फक्त या ज्या कंडिशन्स दिलेले आहेत जे मेन दिलेलं आहे ते तुम्हाला लागणारच आहे. पुढे भविष्यात लागणार आहे किंवा आता जर नेक्स्ट सेमिस्टर लागल्या या सेमिस्टर 14 नंतर हा जो चॅप्टर लागणार आहे त्यामध्ये त्याच मेन आयडेंटिटीज आहेत त्या तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. आणि चॅप्टर चालवायच्या तुम्हाला बेसिक कोर्समध्ये हे पहिला शिकवलेलं आहे की साईन थीटा कॉस थीटा टॅन थीटा सेक थीटा कोसेक थीटा कॉट थीटा अपोजिट साईड हायपोटेन्यूस ॲडजेसंट साईड. साईन थीटा म्हणजे काय असतो, कॉस थीटा म्हणजे काय असतो, टॅन थीटा म्हणजे काय असतो, साईनच्या अपोजिट काय आहे, साइन चा अपोजिट कोसेक, कॉस चा अपोजिट सेक, टैन चा अपोजिट कॉट. ये तुम्हारा माहिती पाहिजे. ओके, चैप्टर सगळे नोट्स पूर्ण कंप्लीट पाहिजे. ये तुम्हारा माहिती असेल तर तुम्हारा पुढचा जो चैप्टर आहे ट्रिग्नोमेट्री तुम्हारा सोपा जाईल. ओके, नेक्स्ट लेक्चरला आपण वैल्यू जो चार्ट आहे ट्रिग्नोमेट्री चार्ट तो आपण नेक्स्ट लेक्चरला बघणार.